असं वाटतं स्वर्ग दिल्यासारख्या, कारण स्वर्गापेक्षा कमी नाही आमचं कोकण. सो गाईस, वेलकम टू माय मिनी ब्लॉग. तर आज मी जातो माझ्या फेवरेट स्पॉटवर. आज पण माझी स्प्लेंडर गाडी घेतली आहे, कारण गाईस ते खड्ड्यात आणि धाव बरी पडतात. आणि तुमच्या जर काय स्पॉटवर यायचं असला तर वेंगुर्ल्यावरून दाबोली मार्गे रोड पकडायचो आणि लिंबस हॉटेलच्या जरा वाईस पुढे गेला की लेफ्ट मारायचो आणि तिकडून सरळ स्ट्रेट चालत राहायचा जोपर्यंत रस्ता संपणार नाही तोपर्यंत. पाण्याची गॅस गाडी चालवण्याची मदत वेगळी आहे. खूप सर्कस करून गाडी आडवी तेडवी मारून मी अर्ध्या वाटेत पोहोचलाय. त्यानंतर पाय मोकळे करून वाईज उतारलाय आणि गाईस इकडून सनसेट एकदम भारी वाटतं. मेन म्हणजे ही ट्रॅकिंग करण्यासाठी जागा एक नंबर असा. त्यानंतर फायनली गाईस मी इकडे येऊन पोहोचलोय. भारी वाटवता गाईस. इकडे इलात तर पायाखाली लक्ष देऊन चला, कारण इकडे वन्यप्राणी सापबी वगैरे खूप असतात. शेपटीर पाय पडलो तर ते तुमका चावू शकतात. आणि गाईस तुमका इकडलं व्ह्यू दाखवायचं आहे. गाईस असं वाटतं स्वर्ग दिल्यासारख्या, कारण स्वर्गापेक्षा कमी नाही आमचं कोकण. मी स्वतः खूप भाग्यवान समजतंय की मी कोकणसारख्या स्वर्गात जन्म दिलाय. तुम्ही जर गाईस आमच्या कोकणात दिलात तर तुमका असं वाटतच नाही की मी परत जावं असं. तुमका वाटायला मी हायच राहून असा, कारण आमचं गाईस कोकण म्हणजे स्वर्गचा. आणि इकडे इलात तर काळजी घ्या, कारण दगडावर शो इलेलं असतं, घसरून पडण्याची शक्यता असता. एकदम भारी स्पॉट हा. कोणचं पण बड्डे असलो आमच्या मित्रांचं तर आम्ही इकडे नक्कीच पार्टी करू घेतो. आणि गाईस इकडे तुमका यायचं असला आणि पण इकडलं तुमका माहिती नसला तर इकडल्या लोकल माणसं कोणाकडे तुम्ही विचारू शकतात की निमूस गवरला लाईट हाऊस खया. बारक्या पोरग्याक जरी विचारला तरी तो तुमच्या हातीक धरून इकडे नेऊन सोडतो. एवढं आमचं स्पॉट फेमस आहे. आणि गाईस इकडे पार्टी करण्यासाठी खूप जागा तुम्ही इकडे येऊ शकता. आणि बाजूला लाईट हाऊस आहे, तिकडे पण जाऊ शकतात. त्यानंतर गाईस असंच गेले पुढे चलत चलत बघू अजून काय काय, कारण गाईस असली हिरवळ वाढलेली मस्त वाटवतं. तसं चलत चलत दिल्या पुढे गाईस इकडे बसा काही मस्त जागा होती, कारण प्लेन असा खडक होता आणि पार्टी करण्यासाठी तर एक नंबर जागा होती. मस्त निसर्गाचा आनंद तिकडे बसान गाईस तुम्ही पार्टी करू शकतात. सॉन्ग बिंग ऐकान गाईस बघू शकता तुम्ही कसला खडगा, एक नंबर खडगा. आणि मस्त हवा येऊ होती. असं वाटतं चटई घालून आहे झोपान, पण नको सरपटणारे प्राणी काही पण घुसा शकतात. आणि गॅस तुमचं जर नशीब चांगला असला तर इकडे तुमका सशे पण दिसायला शकतात आणि मोर पण दिसायला शकतात. पण गॅस त्याच्यासाठी नशीब आहे. आणि गॅस जर तुमका मिनी ब्लॉग आवडलो लाईक करा, शेअर करा आणि मला फॉलो करू विसरू नका. भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये.